काय झालं भाऊ? हो काय झालं माहितीये काल मी डॉक्टर कडे गेलेलो तर माझं जरा बीपी चेक केलं तर बीपी म्हणजे काय? सरळा बीपी म्हणजे बावळटपणा. तू काय गोष्ट सांगू? बोला काय? बघ, जो चुका करता तो माणूस, जो चुका सुधारता तो देव माणूस, आणि जो कधीच चुका करणार नाही तो बायकोच्या मायरचो माणूस. नमस्कार गावाल्यानो. लोका म्हणतात कोकणी माणसं भरपूर गरीब असतात. चुकीचा. कोकणी माणसं कधी गरीब नसतात, कारण त्यांनी एवढी माणसं जोडलेली असतात ना, त्यांच्या एका हाकेवरती 100 माणसं त्यांच्या मागे उभी राहतात. या कोकणी माणसाचा गुण आहे, कारण कोकणी माणूस ना मनाने भरपूर प्रेमळ असतात. काय हो मी नेहमी टीव्हीवर बघतोय बाहेरचे नवरे असतात ना ते नेहमी असे काट्याने खातात, मग आपले भारतीय नवरे किती नाही काट्याने खाणं? त्याचा काय माहितीया, त्याची गंमत आ काय माहितीया, आपले भारतीय नवरे ना बिचारे बायकांका घाबरतात म्हणून ते काट्याने खाणत नाही, ते बिचारे ना मुकाट्याने खातात, मुकाट्याने तोंड दाबून. कळला? नमस्कार. बघा, कोकणी माणूस असवा ना कधी त्याच्या घरी जा, तुमका ना नुसता पाणी पाजूचो नाही, तो तुमका पेज तरी खाऊ घालतलो. जा काय घरात असा त्या तुमच्या पुढे करतलो, पण तुमका उपाशी कधी पाठवचो नाही. ही कोकणी माणसाची खासियत असा. हो एक गोष्ट तुमका माहिती आहे का? नाही. हो पहिल्या काही ना बेडकर असं दगड मारलो ना काही लोक म्हणायची की मुकी बायको भेटतली म्हणून. मी पण ऐकलेलं आहे, पण तेव्हा ना माका भीती वाटा बेडकर दगड मारू. पण आता असा वाटता लहानपणी जर बेडकर दगड मारला असता ना तर बरा झाला असता. हिला लक्षात? हो लॉकडाऊन संपला ना का माका माहेराक जाऊचा असा, पण माझी एक अट असा, तुम्ही माका माहेराक सोडू घेवा. मी येतोय, पण माझी पण आहे अटा. जेव्हा मी घेऊ घेतलंय तेव्हा तुका माहेरात ना परत येऊचा माझ्या बरोबर, तोपर्यंत नाही थळेच राहायचा. हिला लक्षात?